हा उघडायचं कुठे ह्याच्यात? थांब थांब, उघडायचं कुठे ह्याच्यात? नाही हा बघ. आपण नवीन गाडी बघायला जाऊया. टेस्ट ड्राईव्ह करायला जाऊया. कोणती गाडी बघायची आहे? सगळ्या. हा मग अशीच पाहिजे जरा, म्हणजे कशी माणसं व्यवस्थित अशी जाड असली तरी असं कंजेस्टेड नाही वाटलं पाहिजे ना. खूप उंच आहे. ठीक आहे. हाय भाई, ही ऑटोच गाडी आहे बघ, जशी आपल्याला पाहिजे होती ना तशीच. पुढे बसू नको नको, पुढे बस नको, बसू इकडे थांब. नाही नाही, दोन दिवस झाले. मुलांच्या आवडीप्रमाणे मुलांना बांधू दे असं केलं. बुबू आता काजलला बसू दे. बघ तू पाठी बस. मम्मीला घेऊन आलो तिकडून, बस जरा पाठी. हा उघडायचं कुठे ह्याच्यात? थांब थांब, उघडायचं कुठे ह्याच्यात? नाही हा बघ. अच्छा नाही पण तुला कम्फर्टेबल वाटलं? कसं वाटलं हे? आणि स्विफ्ट गाडी आपली रेग्युलर सुझुकीची गाडी. बंद करू? तर आता बघा, आम्ही व्यवस्थित बसलो, फ्रेश झालो आणि सर्वात मेन म्हणजे आम्ही मारुती सुझुकीच्या शोरूममध्ये जाऊन तिथे टेस्ट ड्राईव्ह पण घेतली. तर गाडी कोणती आणली होती काजल मी? स्विफ्ट. डिझायर वेगळी असे पुढची मॉडेल असते, तर फक्त मारुती सुझुकी स्विफ्ट ही मी ड्राईव्ह केली. रेड कलरची कार जी मला खूप आवडली कलरमध्ये. आणि ही सर्वात अगोदर सांगतो की आम्ही गाडी घ्यायचा आहे प्लॅन करतो आहे. मी नुकताच गेलो, मम्मीला दाखवायला नेलं तिकडे गाडी कशी असते, कोणती गाडी आणि कोणकोणत्या गाड्या बघितल्या ते पण मी सर्व व्हिडिओमध्ये सांगतो तुम्हाला. ह्याच्या अगोदर काजलला पण नेलं होतं बरोबर. तर पहिली तर गोष्ट, मम्मी तुला गाडी कशी वाटली? काजल तुला गाडी कशी वाटली? छान वाटली. मस्त आहे. हां नाही आवडली? आवडली. हां मग तेच सांगतोय, आम्हाला सर्वांना गाडी आवडली. पहिला पॉईंट तर असं आहे की मला गाडी हवी ऑटोमॅटिक. मला गेअर नकोच. त्याचं रिझन म्हणजे काय माहिती आहे काय, मला गाडी चालवायची म्हणजे कामानिमित्त चालवायची आहे. इथे काम पडतं म्हणून मला गाडी हवी पण आणि म्हणून चालवायची पण आहे. तर गिअर चेंज करण्यामध्ये मला अजून मग दमायला नको कुठे. आणि ऑटो कार घेतल्यावरती काय होतं, लेफ्ट पाय जो आपल्या क्लचवर असतो ना तो रिलॅक्स असतो. मला काय कुठे स्पीड नको. ह्या कारणाने मी ऑटोज कार प्रिफर केली आहे. तर आता मी ही मारुती सुझुकी स्विफ्ट VXI मॉडेल बघितला ऑटोमॅटिकचा. तर एक प्राइस कोट केली आहे त्यांनी, ते सर्व मी डिटेल देईल. या अगोदर आपण अजून कोणती गाडी बघितली मम्मी? आपण सिलॅरिओ बघितली काजल बरोबर, आणि ऑल्टो K10 पण बघितलेली. हा रेनॉल्टच्या ह्याच्यात क्विड बघितली आहे, पण त्याची टेस्ट ड्राईव्ह आम्ही घेतलेली नाही. तर ह्या गाड्या आम्ही लेवलला कोणती येते? ऑल्टो K10 आणि क्विड येते, रेनॉल्टची क्विड. आणि ह्या गाड्या आपल्याला 7.5 पर्यंत काहीतरी पडतात आहेत मम्मी. आणि दुसरी मग सिलॅरिओ जरा मोठी येते. मग त्याच्यानंतर येते की स्विफ्ट गाडी, ती कशी 4 सीटरमध्ये ही एकदमच कम्फर्टेबल आहे. आणि ही गाडी माझ्या हौशेसाठी मी घेत नाही आहे, की गाडी मी कधीच हौशेसाठी घेणार पण नव्हतो. मुंबई असते ना मुंबई, तर मी गाडी कधीच नाही घेतली असती. काय त्याचं रिझन काय काजल? ओला उबेर, पार्किंगचा प्रॉब्लेम नको, पार्किंग पण विकत घ्या. त्याला पण हवं तेव्हा गाडी बुक करून गाडी येते आपल्याला. आणि तुम्ही बघितलं असाल की लग्नापासून पण किती टूर झाल्या, किती फेऱ्या झाल्या.
मला इव्हन माझे रिलेटिव्ह बोलले की तू एवढ्यात गाडी घेतली असती. म्हणजे एवढ्यात गाडी नाही घेतली, ते पैसे काय एवढे पण जात ना ओला उबरला. ठीक आहे, मग तेच प्रिफर करतो मी. आणि इथे कसं झालं आहे की पाहिजे असतं आपलं स्वतःचं तर झालंच, सामानांना पण चला मी मॅनेज करतो, चला मी डिलिव्हरी घेईल स्वतः आणेल, बरं इथे आपले गेस्ट पण आहेत, त्यांना पिकअप आपल्याला गाडी का हवी याचं तुझं उत्तर काय मम्मी? तू काय उत्तर देण्याला की गाडी का घेतोय? आपल्याला हवी म्हणजे तुला आता गाडी हवी या वयात म्हणजे तुला गाडी हवीच. आता नाही चालवणार मी, गाडी नाही घेणार तर कधी घेणार? म्हणून माझी आवड आहे की तुला आता या वयात गाडी हवी. हा, आता हे उत्तर यंग जनरेशन आई वडिलांना देतं, बरोबर ना गाडी? आता नाही चालवणार तर मी कधी चालवणार गाडी? मला गाडी घेऊन द्या. त्याची आवड, तो हाऊस काय सगळं काय घरातच बघत राहील आतापर्यंत? नाही, असं हे यंग जनरेशन हे करतं ना काजल, मला नाही काय गाडी घेणार, मग कधी घेणार गाडी? मग कधी घेणार? तर मला आईच म्हणते, मम्मीच म्हणते. ठीक आहे, आता काजल तुला काय वाटतं? काजल आता एकदम शांत दिसते का तुला का तुम्हाला काजल? जरा काजलचं एक्सप्रेशन बघा. काजल आता प्रश्नात पडली आहे, तर तुम्हाला ती उत्तर द्यायच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की ती गाडीची जी कॉस्ट पडते आहे त्याला एक घेऊन आम्ही पण क्वेश्चन मार्कमध्ये आहे की तो इन्व्हेस्टमेंट, आम्ही कधी खर्च नाही म्हणत, सर्व गोष्टींना आम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणतो, कारण त्या सर्व गोष्टीमधून आम्ही रिटर्न घ्यायचा प्रयत्न करतो. तर तेवढी इन्व्हेस्टमेंट आत्ता करायची आहे का पॉज घेऊया नंतर करायची आहे? गाडीना आज उद्या तर लागणारच, ठीक आहे, तर ती आत्ता करावी, कारण अगोदरच ऑलरेडी मी एवढं इन्व्हेस्टमेंट करून बसलो आहे सर्वीकडे की एवढे मोठे इन्व्हेस्टमेंट, गाडी घेणं म्हणजे मोठं इन्व्हेस्टमेंट झालं. आणि आपण एकदम पण ऑल्टो केटन का नाही बघत, म्हणजे ती तर 7-6.5 पडते, पण ते स्पेशियस नाहीये. हा, मग असं होईल की घेतलं तर मग एवढी बारीक का घेतली मग? कारण जर घेतली तर मी पिकअप अँड ड्रॉप घेणार आहे. आता बघा गाडीच नाही, तर आता जे उद्या परवा जे गेस्ट येणार त्यांना मी ऑटो अरेंज करून देणार आहे, त्यांना काही घेऊन येता येत नाही. आणि जर आपलीच गाडी असेल तर आपण पाठवू पण शकतो, जर कुठे द्यायची असेल ते, पण तो नंतरचा डिसिजन आहे की माझी गाडी पाठवणार का नाही पाठवणार मी, कारण ती न्यू गाडी मला वापरायची आहे. ती जर घेतली तर ठीक आहे, तर हा प्रश्न झाला. आणि काजलचा क्वेश्चन मार्क आहे की एवढं इन्व्हेस्टमेंट आधी सध्या करावं का ना करावं, तो माझाही आहे, कारण की पुढचे पण जरा आमचे वेगळे प्लॅन्स आहेत. हा, तर त्याच्यासाठी एक अमाऊंट हवी. हा गाडीचा प्लॅन पण आणि जो आम्ही विचार केलाय तो प्लॅन पण कोलाईड होतोय, सो त्यामुळे पण जरा. आता गाडी पुढच्या वर्षी असती ना तर डोळे बंद करून आम्ही घेतली असती, डोळे बंद करून गाडी चेक केली असती. तर ऑल्टो केटन पर्सनली मला नाही आवडत, मला वॅगेनार आणि एक्सप्रेसो खूप छान गाडी पण मला नाही आवडत, ठीक आहे. मग नंतर मग येते क्विड बघत होतो, रेनॉल्डची क्विड बद्दल तुमचं काय मत असेल जे तुम्ही घेतला, तुम्ही चालवत असाल? रेनॉल्डची ट्रायबर पण एक चांगली आहे. आता असे झाले ना का मम्मी की ही जी स्विफ्ट गाडी आहे ना, ही कशी खूप वर्षापासून चालवलेली गाडी आहे, खूप नोन गाडी आहे, नाव आहे त्याचं. सेफ्टी रेटिंगला साईडला ठेवूया आपण, पण एक चांगली गाडी आहे व्यवस्थित. आणि म्हणजे अशी गाडी आहे ना की मम्मीला पण बसवलं, ते सेलॅरिओमध्ये पण बसवलं, केटनमध्ये बसलीच नाही मम्मी, मी बसवलं नाही, एकदम कम्फर्टेबल वाटलं. तुम्ही जर आलात, तुमचं पिकअप अँड ड्रॉपमध्ये व्यवस्थित सोय होईल. तुम्हाला गणपतीपुळे जायचं आहे इन फ्युचर, तो पण डिसिजन मी आधी नाही घेतला, जर घेतली तर खूप काय विचार आहेत मनात. तर तुम्ही मला सजेशन द्या. एक प्राईस जर सांगायला गेलं ना, ऑल्टो केटन तर आम्ही घेणारच नाही, तर सुझुकीची ती जे त्यांचीच आहे ना, तर आम्ही आयदर रेनॉल्ड क्विडला जाऊ जी 7.5 लाखला पडते मग मी ऑटोचे जा मी. आणि तुम्हाला सांगू मलाच ड्राईव्ह करायची ती गाडी मेन म्हणजे सर्वीकडे, तर मला गिअर नाहीच पाहिजे तर कशाला घेऊ मी? तर ऑल्टो नाही, कोणती क्विड जी 7.5ला पडते आहे मला ऑन द रोड. आणि स्विफ्ट गाडी जी VXI मॉडेल आहे ती मला 9ला पडते ऑन द रोड. तर कितीचा फरक झाला मम्मी? 1.5 लाखाचा फरक झाला. पण तसंच आहे की गाडी तशी प्राईस, आता क्विडमध्ये 1000 cc इंजिन आहे तर त्याच्यात 1200चं आहे. क्विडमध्ये 3 सिलेंडरची पॉवर आहे तर त्याच्यात 4 सिलेंडरची आहे. क्विडची जी असं मी कम्पेअर नाही करत, तुम्हीच मला सांगा की इथे काय करावं. अजून पण गाडीचं घेणं हे डिसिजन 50% येस आहे, 50% नो आहे. मेन प्रॉब्लेम बजेटचा आहे. आणि मला EMI वर कोणतीच गोष्ट करायची नाही. तीच गाडी 7.5ची 1 लाख वाढणार फेडायला, तसंही करू शकतो आपण. मग तसं करत असेल मग तुम्ही म्हणणार की मग तू Ertigaच घे, असं म्हणणार. आणि तुम्हाला सांगू सुरुवातीला मी बजेट काय घेऊन बघितलं, 5 लाख बस. 5 लाखात गाडी आली पाहिजे. जेव्हा मार्केटमध्ये आपण उतरतो, जसं घर बांधायला आपण बोलतो ना, नाही
15 लाखात घर बनेल. हो 15 लाखात जेव्हा घेऊन बसाल ना तेव्हा 18-20 जातात. बरोबर. आता इकडे 5 घेऊन बसलो होतो तेव्हा मग 7.5 पासून सुरुवात. म्हणजे नाही तर 5ला 5.5ला कोणती होती माहिती का गाडी, मग एकदमच ते बारक्या गाड्या असतात त्या, बरोबर ना, ती ग्राउंड पण अशी वाटते खालीच होते, पण त्या नकोच. मग आपल्या अपेक्षा वाढत जातात. मग असं होतं की अरे अजून 50 टाकले तर दुसरी गाडी येते, अजून 50 टाकले तर दुसरी गाडी येते. असं 7.5ला पोचता 9 पर्यंत पोचलो. कुठे ह्याच्यात. आणि असं आता झालंय की 9ला ती स्विफ्ट पण येते, 9ला ड्रायव्हर पण येते रेनॉल्डची, बरोबर ना. तर खूप क्वेश्चन मार्क झाला. आणि पहिला गोष्ट असं झालं की बजेट हलवू का नको हलवू. इथे जर इथे इन्व्हेस्ट केलं मी तर बाकी अपडेट करणं किंवा काही न्यू प्रोजेक्ट स्टार्ट करणं, काही करणं माझ्यासाठी फुल क्वेश्चन मार्क होणं. वर्षभर मी काहीच नाही करू शकत. मग ह्याच्यामध्येच इम्प्रूव्हमेंट करायला लागेल. आणि जर गाडी नाही घेतली तर मी बाकी काहीतरी करू शकतो. तुम्हाला गाड्यांबद्दल जी इन्फॉर्मेशन असेल तुम्ही आम्हाला शेअर करू शकता. अजून तुम्हाला काय म्हणायचं, हां गाडीचं ते तुला घेऊन आलो मी आणि काजलला घेऊन गेलो त्या गाडीमधून, तिथून मग परत ॲक्टिवाने आम्ही इथे आलो. तर गाडी तुम्हाला कोणती आवडली, ती लाल कलरची गाडी आवडली का, किंवा दुसऱ्या तुमच्याकडे सजेशन्स आहेत का ते सांगा. किंवा या पॉईंटला मी गाडी घेऊ का या पॉईंटला मी गाडी नाही घेऊ, ह्याच्यामध्ये पण तुम्ही आम्हाला हेल्प करा. बरोबर. आणि अजून एक तर एर्टिगा तुम्ही म्हणाल, मला तर हे पण डाऊट वाटते की कमेंटमध्ये हे पण सांगते तू एर्टिगाचंच इन्व्हेस्टमेंट कर, भली EMI वर कर, पण एर्टिगाचं कर. पण त्यात कसं होणार की ती ऑटो गाडी नाही आहे आणि गिअर गाडी आहे. पण मला चालवायची ते मला ऑटोमॅटिक चालवायची आहे, कारण त्याच्यात मला रिलॅक्सेशन हवं. असं नाही वाटलं पाहिजे की होमस्टेमध्ये तुम्ही बघतात आहे ना, माझा प्रेझेन्स हवंच इथे सर्व्हिसमध्ये. म्हणून आपलं प्रेझेन्स, काजलचं मम्मीचं माझं प्रेझेन्स हवंच, तरच या बिझनेसला एक जे आपण जे स्टँडर्ड सेट करणार ते स्टँडर्ड मॅच होणार. तर त्याच्यामध्ये परत मला जर असं होणार पिकअप अँड ड्रॉपला मी गेलो तरी माणसं खुश होतात. असं नाही की मी कोणाला वाटत, पण ती गाडी ऑटो पाहिजे होती म्हणून. तुमचं काय मत आहे गाड्यांबद्दल, गाडी घ्यावं का नाही घ्यावं, पहिली नाही घ्यावं तर का नाही घ्यावं, घ्यावी तर का घ्यावी आणि कोणती घ्यावी. मी तर म्हणते तुम्ही सर्वांनी म्हणा पप्पूनी गाडी घ्यावी. कारण आता म्हणजे याच्यासारख्या मुलांनी म्हणजे आता 2-3 गाड्या चालवले पाहिजे होते. बरोबर. असं आता तुम्हाला एक सांगू, माझी जी झेन गाडी होती ना ती एवढी मला आवडलेली होती, एवढं काम करत होती गाडी एकदम. तिने जरा अजून 1 वर्ष साथ दिली असती ना काजल तर सर्व सेट झालं असतं. खूप आवडली होती आपल्या गाडी ती एकदम. म्हणजे खूपच साथ आपले चांगले गेस्ट पण त्याच्यात बसत होती. ती गाडी मध्ये बंद पण पडत होती. लिटरली आम्हाला भीती वाटायची कधी गाडी चालवायची भीती नसायची मला, कारण मला ड्रायव्हिंग येते. भीती कसली असायची ही गाडी मध्येच कधीतरी बंद होईल आणि चालू कधी होते 5 मिनिटांनी चालू होते आरामात टाइम घेऊन. तर असं होतं. तर गाडीच्यामुळे ड्रायव्हिंग मला चांगली आली म्हणून ही स्विफ्ट गाडी बघा, एवढी मोठी गाडी पण आता सर्व खोदकाम केलं तरी मी ती आणली व्यवस्थित, तिथे ड्रॉप केलं, ड्रायव्हिंग व्यवस्थित केली ना मी. हो. कम्फर्ट लेवलला विचारलं तर मला ती ऑटो गाडी नाही चालवल्यासारखीच वाटली. आणि मला तसंच हवं की मला त्रास नको अजून गोष्टींचा कसल्या, कारण ऑलरेडी खूप लोड पडणार आहे मला समस्या. हा लोड तर आता 10-15 माणसांचा आहे. जेव्हा ह्याच्यात पब्लिक वाढणार आहे तेव्हा माझं मॉनिटरिंग लेवल खूप वाढणार आहे आणि त्याच्यात मच्छी आणणं तर खूपच होणार आहे. आता तुम्ही टाटा बघून लय एक्साइट होतात इथे, आणि मी तेही ट्राय कर की तुम्हाला अफोर्डेबल प्राईसमध्ये देण्याचा मी नेहमी प्रयत्न करणार इकडे. ठीक आहे, मला तुमच्या फीस चालेमधून जास्त कमवायचं नाही आहे, मला स्टेज ऑफ सफिशियंट आहे. तर एक तोच डायलॉग आहे माझा की टाटामध्ये बांगडा टाकला की मला बुकिंग येते, समजलं. टाटामध्ये कोलंबी वाढवली की बुकिंग येते मला. ॲक्च्युली बुकिंगचा मला जास्त फायदा आहे. आणि तुम्ही येऊन इकडे खुश झाला पाहिजे की हां तुम्ही आलात आणि इकडे आपल्या ट्रेडिशनली काहीतरी खाऊन बघितलात. आणि शुभांगी किरच्या घरी काजल पण एकदम छान बनवायला लागली, एकदम मस्त ऑसम बनवायला लागली आहे. तर तेही तुम्ही टेस्ट करायला इकडे येऊन. तर बघा गाडीचा कुठे विषय केला. तर तुमच्याकडे कोणती गाडी आहे किंवा तुमच्यातलीच कोणाला विकायची असेल तर ते पण सांगा. हां, मी तुम्हाला एवढं सांगू, एवढा माझा टाईट बजेट आहे ना, टाईट. मला विषय काढायचा नव्हता पण सेकंड हँड पण मी घ्यायला रेडी आता. जास्त पण जुनी नाही मॉडेल, म्हणजे ऍटलीस्ट 2 इयर्स तरी असायला पाहिजे. आता पहिली मी जुनी का घेतली माहिती का, झेन मॉडेल, कारण ती मला शिकायची होती, मला चालवायची होती ना. म्हणजे मी आता त्याच्यात चांगला ड्रायव्हर झालो मी. मी जर ती गाडी गेअरवाली चालवतो तर मी कोणती गाडी चालवू शकतो आता. तर त्याच्यामध्ये खूप क्वेश्चन मार्कवर मी आता आहे. तर आपण एवढं सर्व तुमच्याबरोबर शेअर केलं तर ही पण गोष्ट का ना शेअर करावी म्हणून एकदम व्यवस्थित मांडी घालून खाली बसलो, कारण मांडी घालून बसल्यावरच मला कम्फर्ट येतं. वरती मी एवढा कम्फर्टेबल नसतो. तर एकदम ग्राउंडला बसलो, ग्राउंडच्या लेवलच्या गोष्टी तुमच्याबरोबर केल्या, जसं आम्ही सर्व शेअर केलं तुमच्याबद्दल. अजून काय बोलायचं राहिलंय का अजून?
सर्व गोष्टी सांगितल्या. मी माझं बजेट मी सांगू 5 लाखच घेऊन बसलेलो. आणि आज किती वर्षांनी गाडीचा विषय काढलाय तू. मुलं 18 वर्षाचे कधी होतात ते वाट बघतात आणि कधी गाडी घेतो. मी तुम्हाला सांगू ना, मी आता पण तो डायलॉग म्हणतो. मुंबईला असतो ना, मी कधीच कार नाही घेतली असती, कधीच नाही घेतली असती. कारण मला ती लायबिलिटी वाटते, कधी ॲसेट नाही वाटत. ॲसेट म्हणजे काय, ज्या गोष्टी घ्याव्या ज्याच्यातून रिटर्न येतं. गाडी कधी घेतली असते माहिती आहे मुंबईला, जेव्हा माझ्या इंटरेस्ट येता इंटरेस्टमधून घेतली असती. मी स्वतःच्या पैशांनी तर कधीच नाही घेतली असती. म्हणजे व्याजाचा जो पैसा येईल ना मला, त्याच्यावर मी घेतली असती. तर असं माझं माइंडसेट अजून पण आहे. पण इथे कसं झालं, विथ आपल्या हाऊसहोल्ड वर्क ही आपल्या बिझनेसलाही हेल्प करेल. पण डिसिजन तो आहे की द्यायची की नाही द्यायची बिझनेस. आणि आम्हाला कधी तिघांना कुठे बाहेर जायचं हो, म्हटलं आता पण बघा, आता आम्हाला उद्या तुम्हाला दिसेल आम्हाला बाहेर जायचं आहे, पण ऑटो अरेंज करणार आणि समजा नाही झाली तर मग आम्हाला दोघांनाच ऍक्टिव्हानी जावं लागतं. बरोबर ना, कधी काजल आणि मला, तर कधी मला आणि मम्मीला. असे हे दोघं जाऊ नाही शकत. नाही, कसे जाणार तुम्ही ऑटो, कसे जाणार. हा. आणि कधी आजी आतेकडे पण जायचं झालं तरी आम्हाला गाडी लागते. तर गाडीची रिक्वायरमेंट आहे. आणि तशी नाही घेतली तरी पण चालू शकतो ना आपण गाजर. नाही चालू शकत, माझ्या याने तर नाही चालू शकत. गाडी तर पाहिजेच. ओके, तर खूप क्वेश्चन तुम्हाला समजलं असेल ना, अजून किती पझल्स आहेत त्या. तर आम्ही तुमच्याशी सर्व शेअर केले. इव्हन असं पहिलीच गाडी का दाखवली, परत घेतल्यानंतर माहिती नाही पडलं पाहिजे का या गाड्या चालत नाहीत. स्विफ्ट गाडी पण का एक बजेटच्या बाहेर जाऊन का आम्ही जम्प मारली, कारण ती एक लॉंग रनिंग गाडी आहे गाजर, बरोबर. आणि आपल्या फॅमिलीमध्ये पण खूप जणांकडे आहे ती. तर तुम्हाला काय वाटलं या व्हिडिओबद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजून काय मिस झालं तर आम्ही तुमच्याशी उद्या बोलू. काय राहिलं का काजल? नाही. बाय काजल, बाय.